आज आपण मस्त अशी पावटा वटाण्याची आमटी बघणार आहोत. त्याच्यासाठी कांदा, एक लसूण, कढीपत्ता, टमाटा, कोथिंबीर, खोबरं, शेंगाची चटणी, गरम मसाला. माहिती एक पातेले ठेवले, त्याच्यात तेल टाकून घ्यायचं. झाले की कांदा घालायचं, लसूण आणि कढीपत्ता. खोबरं घातले, तीन ते चार चम्मच खोबर, एक चम्मच हळद, टमाटा, गरम मसाला, टमाटा आणि गरम मसाला, पावटा, चटणी, एक चम्मच घासी मसाला, घालायची कोथिंबीर, एक 20 ते 25 मिनिट शिजवून घ्यायची. चला तर बघू शकता, मस्त असा पावटा शिजलेला आहे. हे बघा, मस्त असा पावटा असं दाबून बघायचं, पावटा शिजला. मस्त असा झणझणीत अशी आमटी झालेली आहे, बघू शकता. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मैत्रिणींनो सपोर्ट करा. बघू शकता, मस्त अशी झणझणीत आमटी तयार आहे.